नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रोफेसर नीता गायकवाड आपलं MPSC आणि UPSC गट्टा या आपल्या स्पर्धा परीक्षेच्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज जो आपला लेक्चर आहे तो आहे महाराष्ट्राचा भूगोल, राजकीय व प्रशासकीय विभाग, याची आपण महत्वपूर्ण माहिती पाहणार आहोत आणि त्यानंतर त्याच्यावरचे महत्वाचे प्रश्न आणि उत्तरं बघणार आहोत. या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं की महाराष्ट्राचा जो भूगोल आहे यामध्ये महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे, त्याच्या महाराष्ट्राचे क्षेत्रफळ झाल्यानंतर आपण त्याची महत्वाची माहिती म्हणजेच भारतामधील 29 घटक राज्यांपैकी महाराष्ट्र एक राज्य हे पाहिलं, त्यानंतर महाराष्ट्राच्या स्थापनेवेळी किती जिल्हे तालुके आणि प्रशासकीय विभाग किती होते, त्यानंतर सध्या महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे तालुके प्रशासकीय विभाग आहेत, त्यानंतर महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार त्रिकोणाकृती आहे, क्षेत्रफळ 307,713 चौरस किलोमीटर, त्याची पश्चिम पूर्व लांबी 800 किलोमीटर, दक्षिणोत्तर रुंदी 720 किलोमीटर. याप्रमाणे आपण महत्वाच्या काही गोष्टी पाहिल्या की स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे लेक्चर बनवलेलं आहे. शॉर्ट बट स्वीट लेक्चर आहे की जेणेकरून तुम्हाला जास्त मोठं लेक्चर असल्यामुळे बोर सुद्धा होणार नाही आणि इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आणि इम्पॉर्टंट माहिती छोट्याशा लेक्चरमध्ये तुमची कव्हर होऊन जाईल. तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे लेक्चर्स फार महत्वाचे आहेत. अगोदरचं लेक्चर पाहिलं नसेल तर जरूर पहा. आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचा भूगोल, राजकीय प्रशासकीय विभाग आणि महत्वाचे प्रश्न उत्तरे. तर सर्वात प्रथम पाहूयात राजकीय आणि प्रशासकीय विभाग. सो आपल्या सर्वांनाच माहिती आहे की महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली 1 मे 1960 मध्ये. त्यावेळेस आपल्या महाराष्ट्रामध्ये 29 जिल्हे होते, 4 प्रशासकीय विभाग होते, तालुके त्यावेळेस किती होते तर 235, शहरे 289 आणि खेडी 3577. हे जे काही महत्वाचे नंबर्स आहेत हे लक्षात ठेवा, कारण परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे नंबर्स फार महत्वाचे आहेत. तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न आल्यानंतर तुमचे हे जे नंबर्स आहेत ते तोंडपाठ असायला हवेत की 1 मे 1960 मध्ये जेव्हा महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, 26 जिल्हे, 4 प्रशासकीय विभाग, 235 तालुके, 289 शहरे आणि 3577 खेडी होती. आता सध्या महाराष्ट्रामध्ये जी काही अपडेटेड इन्फॉर्मेशन आहे ती आपण पुढच्या स्लाइडमध्ये पाहणार आहोत, पण तत्पूर्वी आपण पाहूयात की प्रशासकीय विभाग किती होते तर 4 होते. त्यामध्ये महत्वाचे कोणकोणते प्रशासकीय विभाग होते, पहिला होता कोकण विभाग, दुसरा पुणे विभाग, तिसरा औरंगाबाद विभाग आणि चौथा होता नागपूर विभाग. हे 4ही विभाग तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर विभागानुसार आपण जिल्हे पाहणार आहोत. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची जेव्हा स्थापना झाली त्यावेळेस 4 प्रशासकीय विभाग होते, त्यातला पहिला विभाग कोकण विभाग. कोकण विभागातले जिल्हे पाहूयात, बृहन्मुंबई, ठाणे, कुलाबा, रत्नागिरी हे 4 जिल्हे कोकण विभागामध्ये होते. त्यानंतर पुणे विभागातील जिल्हे पाहूयात, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, अहमदनगर, धुळे आणि जळगाव हे झाले पुणे विभागातील जिल्हे. नेक्स्ट स्लाइडवर पाहूयात की औरंगाबाद विभागातील कोणते जिल्हे होते, औरंगाबाद, बीड, परभणी, उस्मानाबाद आणि नांदेड. त्यानंतर नागपूर विभागातील जिल्हे पाहूयात, नागपूर, वर्धा, भंडारा, चांदा, अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ याप्रमाणे 29 जिल्हे 4 प्रशासकीय विभागामध्ये विभागलेले होते. तर आता सध्या चालू घडामोडींमध्ये सध्या याच्यामध्ये 2019 मध्ये जो अपडेटेड आकडा आहे तो आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये 39 जिल्हे आहेत. ऑगस्ट 2014 मध्ये ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन नवीन ठाणे आणि पालघर या दोन राज्यांची निर्मिती झाली. तर असे आता 39 जिल्हे आहेत, प्रशासकीय विभाग 6 आहेत, 355, शहरे 555 आणि खेडी जी आहेत ती आहेत 43,663. प्रशासकीय विभाग आपण पाहूयात, पहिल्या म्हणजे 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती तेव्हा 4 प्रशासकीय विभाग होते, त्याच्यामध्ये आता दोन विभाग ऍड झाले आहेत. तर ते पाहूयात, कोकण विभाग, पुणे विभाग, औरंगाबाद विभाग, नागपूर विभाग, नाशिक विभाग आणि अमरावती विभाग. तर आता आपण पहिला पाहूया की कोकण विभागात जिल्हे किती होते, कोकण विभागात किती जिल्हे आहेत, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रत्नागिरी, पालघर, रायगड आणि सिंधुदुर्ग. पुणे विभागातील जिल्हे आहेत, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. पुढे पाहूयात नाशिक विभागातले जिल्हे, नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव. औरंगाबाद विभागातले जिल्हे, औरंगाबाद, जालना, बीड, परभणी, हिंगोली, उस्मानाबाद, लातूर आणि नांदेड. नेक्स्ट पाहूयात अमरावती विभाग, हा जो नवीन विभाग तयार झाला यामध्ये अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ हे जिल्हे आहेत. नागपूर विभागातले जिल्हे पाहूयात, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. सो फ्रेंड्स, ही जी काही महत्वाची डिटेल इन्फॉर्मेशन आहे ती मी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगितली आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची ही माहिती आहे, ही आपण जरूर पहा. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा प्रश्न, मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन परीक्षेला येण्याची खूप शक्यता आहे, तर
तो जो ऑप्शन आहे, तो जो भाग आहे, तो स्क्रीनवर दिसत आहे की मुंबई उपनगर जिल्ह्यात अंधेरी, बोरीवली आणि कुर्ला असे 3 तालुके असून ते फक्त शासकीय कारभारासाठी आहेत. तर तुम्हाला परीक्षेला प्रश्न आला तर या तालुक्यांची नावं माहिती असायला हवीत, अंधेरी, बोरीवली आणि कुर्ला. तर आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण तालुके विभागामध्ये किती आहेत तर आपण पाहूयात की कोकण या प्रशासकीय विभागामध्ये एकूण 47 तालुके आहेत, पुणे विभागामध्ये एकूण 58 तालुके आहेत, औरंगाबाद विभाग हा फर्स्ट नंबरवर आहे कारण औरंगाबाद विभागामध्ये सर्वात जास्त 76 तालुके आहेत. पुढे पाहूयात नागपूर विभागामध्ये 64 तालुके आहेत, नाशिकमध्ये 54 आणि अमरावती विभागामध्ये 56 तालुके आहेत. फ्रेंड्स आता काही महत्वाचे प्रश्न पाहूयात. महाराष्ट्रात औरंगाबाद प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत. मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन फॉर द कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन. नेक्स्ट क्वेश्चन इज, महाराष्ट्रात प्रशासकीय विभागात सर्वात कमी जिल्ह्यांची संख्या 5 आहे. महाराष्ट्रात पूर्वीच्या कुलाबा जिल्ह्याचे नामांतर आता रायगड करण्यात आले आहे. नेक्स्ट पाहूयात महाराष्ट्रात प्रादेशिक विभागानुसार सर्वात जास्त जिल्हे विदर्भामध्ये समाविष्ट होतात. मुंबई उपनगर जिल्ह्याचे मुख्यालय बांद्रा आहे. महाराष्ट्रात एका जिल्ह्यात 15 तालुके असणारे एकूण 5 जिल्हे आहेत. नेक्स्ट पाहूयात महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची संख्या 355 आहे आणि महाराष्ट्रात मुंबई शहर जिल्ह्यात एकही तालुका नाही. त्यानंतर महाराष्ट्रात नांदेड व यवतमाळ जिल्ह्यात तालुक्यांची संख्या ही 32 आहे. नेक्स्ट पाहूयात सर्वात महत्वाचा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वात जास्त क्षेत्रफळाचा कोणता जिल्हा आहे, तर अहमदनगर जिल्हा आहे. आणि महाराष्ट्रात सर्वात कमी क्षेत्रफळाचा जिल्हा कोणता आहे, तर मुंबई शहर हा जिल्हा आहे. या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्राचे क्षेत्रफळ, महाराष्ट्राचा आकार, त्यानंतर त्याची पूर्व पश्चिम जी लांबी आणि रुंदी आहे पाहिलं आणि त्याच्यानंतर त्याचा रेखांश आणि बऱ्याचशा महत्वाच्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये कव्हर केलेल्या आहेत. सो महाराष्ट्राचा भूगोल यामध्ये परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे काही महत्वाचे डिटेल्स इन्फॉर्मेशन आहे इन शॉर्टमध्ये मी प्रोव्हाइड केली आहे. सो नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण पाहूयात की महाराष्ट्रामधील सर्वात महत्वाच्या नद्या आणि नद्यांची खोरी ज्याच्यावर परीक्षेमध्ये हमका 100% क्वेश्चन्स विचारले जातात. सो लवकर भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.